नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवर तुमचं सकाळी स्वागत। आणि काल तर आपण बघितलं नवरात्र उत्सव कोकणातलो। तर आता सकाळीच पहिल्या आधी भातातल्या आधी वांडर पिठवून येऊ करूयात, नंतर पुढचं बघूया काय ते। चला तर भात तर पिकला, वांडर जाम त्रास देतात भातात। भाताचो कुळक्ष केले नाही। अरे यार भाताची वाट लावून टाकलास। नंदन आधी हा काय बघूया। शाळेत गेलो असतो, शनिवार ना। यांच्या आधी पावटेने चढान उतरानच हैराण होऊ झाला। नंदन कधी येतलो? खय गेलो हा? गेलो आधी शाळेत। जेवण झाला काय गो? तर शाळेत गेलो हा। बघूया आधी जामसण करा भात कापतोत। कालपासून वाटतं कापूक सुरुवात केलेली दिसता। दोन कोपरे कापून ठेवले नाहीत। गेली खो गडप झाली काहीतरी। नेरी खाऊक गेलेली दिसतात, बघूया आधी। आबा आबा भात कापूचा थांबवले नाही त्यांनी, काही गडप झाली। दोनच कोपरे कापून ठेवले। या जास्त करून कापता कमी आणि बघता जास्त। या काप लवकर पटापटा। तुका सांगतोय
चला एक कोपरो कापून झालो. काय उपळता कळशी नाही घ्यावा आता आणा का काउंट का तो घेऊन नको राहणार. ही कवळी उचलून त्याच्यावर ठेव. कशी तुझ्या उंची एवढा पडवळा बघ. पडवळा बघलं तुझ्या उंचीपेक्षा मोठा. चल सकाळी काय शाळेत गेलं घराडे इल्लं मार उडी मार हळू. हा हो आज तू रात्री येतल. हा आता रेसल दिंडीची रेसल आता 7 वाजता. हो चला आता भात कोपरो कापून झालो. आता दिंडीच्या रेसलीक जाऊचा आंघोळ करून. तर चला